माझं नाव आहे संदीप गोमकाळे. शेती आहे माझी लिंगा काटोल. माझ्याकडे नैसर्गिक शेतीचं काम आहे. मागच्या 15 वर्षापासून आम्ही सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती करतो. वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे फळझाडं हे आम्ही तयार करतो. देशी बियाण्यांना आम्ही प्रोत्साहित करतो. त्यानंतर जसं चिया सीड आहे, हळद आहे, हळदीचं पावडर, पावडरचं टॅबलेट या प्रोसेसमध्ये आम्ही काम करतो. गव्हामध्ये माझ्याकडे 6 व्हेरायटी आहे. कोणकोणते आहे? सोनामुती आहे, बन्सी आहे, लखपती आहे, खपली आहे, ग्वाला आहे आणि सफरचंद आहे माझ्याकडे जे हॉट क्लायमेटमध्ये येते. पर्सिमन आहे, प्लम, पीच, पियर, पर्सिमन, ऑस्ट्रेलियन चेरी आपल्याकडे होऊन जातात. सगळ्या गोष्टी आमच्या इथं होतात. स्ट्रॉबेरी आम्ही लावतो दरवर्षी. दरवर्षी आपल्याकडे स्ट्रॉबेरी पण होते. आणि ह्या सगळ्या ज्या वस्तू आहे ह्या सगळ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे त्या हिशोबाने आम्ही या एक्झिबिशनमध्ये आलेलो आहे. लोकांना माहिती झालं पाहिजे, कारण आज सफरचंद आम्ही विकतो 350 रुपये किलो प्रमाणे. जर फार्मर्स लोकांनी जर हे झाड लावलं थोडं कमी मात्रेत सुरुवातीला लावायचं, त्यांच्याकडे जेव्हा फळं येणं सुरू होते तेव्हा त्यांनी वाढवायचं. वाढवल्यानंतर जेव्हा त्यांच्याकडे 20 ते 25 किलो प्रति झाड उत्पन्न भेटलं आणि त्याला जर 150 रुपये किलोही रेट भेटला तरी त्याला 20 रुपये किलो संत्र्याच्या मागं किंवा 40 रुपये किलो मोसंबीच्या मागं लावायची गरज नाही. बरोबर. आणि हे जे फळ आहे हे अशा सीझनमध्ये येते की ज्या महिन्यामध्ये मार्केटमध्ये फळाची किंमतच 200 रुपये किलो. अच्छा. नॉर्मल मार्केटमध्ये हे नैसर्गिक असल्यामुळे त्याला 100 रुपये जास्ती रेट भेटतो. अच्छा. तर प्रत्येक फार्मर्स लोकांनी काहीतरी नवीन करणं, म्हणजे पारंपरिक देशी बियाणे वाचवणं तर गरजेचं आहे. बरोबर. पण त्याच्यासोबत काहीतरी नवीन जोड पण असणं गरजेचं आहे, कारण की तुम्हाला पोट भरण्याच्या व्यतिरिक्त बाकी अजून काही कामं राहतात की ज्याच्यासाठी आपल्याला पैशाची गरज आहे किंवा तुमच्या शेतामध्ये मजुराला द्यायसाठी पण पैशाची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे दोन्ही कॉम्बिनेशन जोडून तुम्हाला शेती करणे हे गरजेचं आहे. तेव्हाच तुम्ही शेतीमध्ये तग धरू शकता, अन्यथा नाही. बरं, हे झाड मग कितीला आहेत आपल्याकडे? आता आपण शेतकऱ्यांसाठी 100 रुपयापासून तर 150-250 रुपयापर्यंत ह्या रेटमध्ये हे झाडं विक्री होतात. आणि हे पर्सिमनचं झाड आहे, ज्याला जपानी फळ म्हणतो आपण. आपल्याकडे जे टेम्बर राहतात ना, टेम्बराचा हा मोठा साईज आहे. अच्छा. तर ती जंगली, हे दोन्ही झाडं जंगलीच आहे, कारण दोन्ही झाडं हे पहाडी एरियात बिना मातीच्या जागेवरच येतात. आपल्याकडे माती आहे, चांगलं वातावरण आहे, रोगराईपासून मुक्त झाडं राहतात. हे याला जास्ती काही कीड लागत नाही, काही नाही. आणि ही जी फळं आहे ही काश्मीर किंवा हिमाचलच्या फळांपेक्षाही टेस्टी असतात, कारण हे जून महिन्यात येते. जून महिन्यात येणारं फळ वातावरण गरम उमस असल्यामुळे आपल्याला त्यावेळेस सिट्रस एरिया असल्यामुळे आंबट गोड चव असते आणि त्यावेळेस तो फळ अति गोड वाटते हिमाचलच्या सेफपेक्षा. बरं, मग जर कोणाला पाहिजे असेल तर मग पोस्टाने वगैरे पाठवता? पूर्ण भारतामध्ये आमचा सप्लाय आहे. बरं. पूर्ण भारतात ट्रेन, बस किंवा तुम्ही स्वतःची गाडी घेऊन या किंवा आम्ही गाडी पाठवतो या माध्यमातून आम्ही पूर्ण भारतात सप्लाय करतो. बरं, चालेल. काही कार्ड वगैरे? याच नंबर? हा नंबर आहे माझा, 9765944251 हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कॉल करू शकता. थँक्यू.